पुढील वर्षाच्या सुरुवातीला मुंबई, पुणे, ठाणे अशा 10 महापालिकेच्या निवडणुका होत आहे. त्याची निवडणूक कशी होणार याबाबत शहरातील नागरिकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. या निवडणुकीसाठी 4 सदस्यांचा एक प्रभाग असण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे आगामी काळात महापालिकेच्या निवडणुकांची सर्वच समीकरणं बदलण्याची शक्यता सुद्धा निर्माण झाली आहे. त्याचबरोबर राज्यात येत्या काही महिन्यांमध्ये होत असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 2 वॉर्डाचा मिळून एक प्रभाग करण्याला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. यामुळे महापालिकेच्या निवडणुका प्रभाग पद्धतीने होणार आहेत. त्याचबरोबर महापालिकेतील नगराध्यक्ष हा थेट लोकांमधून निवडून देण्यालाही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. या निर्णयाचे प्रत्येक राजकीय पक्षाच्या निवडणुकीच्या गणितावर परिणाम होणार आहेत. या संबंधी अध्यादेश लवकरच राज्य सरकारकडून काढण्यात येणार असून त्यानंतरच त्याची अंमलबजावणी होईल. एकूणच या बदलत्या समीकरणाचा आमच्या प्रतिनिधीने विशेष आढावा घेतला. राज्यातल्या नगरपालिका आणि नगर परिषदा यांचे नगराध्यक्ष आता थेट लोकांमधून निवडून येणारे, त्यासाठी कायद्यामध्ये असणारा आवश्यक बदल करण्याच्या गोष्टीसाठी मान्यता ही मंत्रिमंडळाने दिलेली आहे. एकूणच सध्या निवडणूक पद्धतीमध्ये बदल करण्याचे वारे व्हायला लागलेले आहेत. त्याबद्दल एक महत्त्वाचा बदल म्हणजे महापालिकेतील प्रभागामध्ये 4 सदस्यीय निवडणूक घेणे. पुणे महानगरपालिकेसह राज्यातल्या जवळपास 10 महानगरपालिकांच्या निवडणुका ह्या पुढच्या वर्षी होणार आहे आणि अशा पद्धतीचा जर निर्णय घेतला गेला तर त्याचा फायदा नेमका कुठल्या पक्षाला होणार आणि तोटा कुठल्या पक्षाला होणार याबाबत सध्या तर्क आणि वितर्क लढवले जात आहेत. मुळामध्येच एका चिन्हावर जर 4 उमेदवार निवडणूक लढवत असतील तर लोक एकच चिन्ह चालवणार का, हाही एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठीच्या राखीव जागा असू द्या किंवा इतर राखीव जागा, याचबरोबर खुला प्रवर्ग, या सगळ्यांना यामधनं खऱ्या अर्थाने प्रत्येकाला प्रतिनिधित्व मिळणार आहे ही एक जमेची बाजू खरं तर म्हणता येईल. पण प्रभाग तितकाच मोठा होणार आहे आणि लोकांनी एकाच प्रभागामधनं 4 वेगवेगळ्या पक्षाच्या प्रतिनिधींना निवडून दिलं तर या 4ही प्रतिनिधी एकमेकांना शह देणार की विकास कामांना एकमेकांना मदत करणार, हा एक निवडून आल्यानंतर पुढचा प्रश्न असणार आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या गोष्टीबद्दल लोकांमध्ये उत्सुकता आहे आणि नेमकं यावरती काय होणार यासाठी राजकीय भवितव्य सुद्धा मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिकांमध्ये 4 सदस्यीय प्रभाग पद्धती होते का आणि झाल्यास कुठल्या कुठल्या पद्धतीच्या आव्हानांना केवळ जनतेलाच नाही तर उमेदवारांना सुद्धा सामोरं जावं लागतं हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिकसह नेहा सराफ, नेक्स्ट जनरेशन न्यूज, पुणे.